नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला दुधी हलवा बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याला आपण कट करून घेऊया। असा कट करायचा आणि त्याला बघा तिथल्या तिथं असं 1 मिनिटभर असं फिरवत राहायचं। तर हे बघा हे जसं निघतं लाल असं बघा, तेवढ्यासाठी फिरवायचं, म्हणजे जर खराब असेल तर आपल्याला कळतो आणि हे त्याचा कडवटपणा जर असेल तर तो निघून जातो। तर हे पाणी बघा कसं लालसर निघालेलं आहे। तर त्यासाठी बघा मधमध कट करून घेऊया आपण आणि ह्याचा वरचा आपण साल काढून घ्यायची आहे। तर त्यासाठी बघा असं काढली तरी चालते, नाहीतर तुम्ही वाटीने जरी खरडलं तरी पण निघते। धारवाली वाटी घ्यायची, त्याने हे असं काढून घ्यायचं। तर मी आता हे सगळं असं काढून घेते बघा। खालची बघा पूर्णपणे मी साल काढलेली आहे। तर आपण कट केला होता, तर हा कट केलेला बाजू आहे आणि ह्या बाजूला बघा पूर्णपणे लालसर असं निघालेलं आहे। तर हे सगळं आपल्याला असं काढून आता धुवून घ्यायचं, मग असं पुसून काढायचं सगळं। स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, नाहीतर तुम्ही धुवून जरी घेतलं तरी चालेल। आता ही पाठीमागची बाजू आपण कापून घेऊया। तर ही पण आपल्याला तशीच फिरवून घ्यायची आहे थोड्या वेळ। तर बघा फिरवून घेतलेली आहे, असा निघतो बघा, त्याचं चिकसारखं निघतं ते काढून टाकायचं, कारण कडवट लागतं मग। आता ह्याची पण मी साल अशी काढून घेते। मी दोन्हीची पण बघा साल काढून घेतलेली आहे। तर आता आपल्याला खिसून घ्यायचं आहे। तर त्याच्या अगोदर तुम्हाला सांगते, हे जे आपलं मधलंवालं सॉफ्ट असतं ना, ते आपल्याला घ्यायचं नाही आहे। फक्त ही वरची एवढी जी दिसते ना हिरवी हिरवी स्किन, तेवढीच आपल्याला घ्यायची आहे। तर मी खिसून घेते हे। तर कसं खिसून घ्यायचं बघा, जरी 2 भाग केले तरी चालतात आणि असं जरी खिसलं तरी बघा तेवढंच निघतं। बारीक मोठं तुमच्या आवडीप्रमाणे करा। हे मोठे ह्यानं बघा मी थोडंसं केलेलं आहे। बारीक ह्यानं जरी करायचं म्हटलं तरी बघा हे असं खाली घ्यायचं, असं बघा एवढं बारीक निघतं। तर आपल्याला बारीक पाहिजे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठं जरी केलं तरी चालेल। हे बघा खिसून घेतलेलं आहे। तर त्याच्यामधलं जे असं राहतं ना, ते मधल्या साईडचं मऊ राहतं, एकदम बी असतं त्याच्या आतमध्ये बारीक बारीक, ते घ्यायचं नाही आहे। 2 भाग करून खिसलं तर चांगलं खिसलं जातं, नाही तर तुकडे करून जरी खिसलं तरी तुम्ही चालेल। तर एवढा खिस झाला आहे बघा त्याचा। तर आता आपण बनवाय घेऊया हलवा। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1.5 चमचा बघा तूप घालायचं, देशी तूप आहे हे, आणि चांगलं गरम होऊन देऊया। तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा हे आपण खिसून घेतलं होतं टाकून घ्यायचं आणि ह्याला 2 मिनटं आपल्याला एकसारखं परतून घ्यायचं। ह्यातलं मी पाणी बघा, कोणी कोणी असं पाणी निथळून काढतं, पाणी निथळून नाही काढायचं, असं ठेवायचं। जे खिसलं आहे ना तसंच ठेवायचं आहे आपल्याला। आणि ह्याच्या तुपामध्ये ह्याला जरा 1 मिनिटभर परतून घेऊया। 2 मिनटं बघा मी परतून घेतलेलं आहे, मिनिटभर 2 मिनिट मिडियम गॅसवर असं परतून घ्यायचं थोडंसं तुपामध्ये। तर ह्याच्यामध्ये बघा पाण्याचा अंश अजिबात राहत नाही आपण ते केल्यानंतर, आणि ह्यातलं पाणी काढायचं नाही। पाणीमध्ये सत्व असतात, ते खाल्लेलं चांगलं असतं, त्याला पिळून नाही घ्यायचं, खिसल्यानंतर तसंच टाकायचं। त्याच्यानंतर तुम्ही आवडीनुसार साखर टाका, कमी जास्त। मी अर्धी वाटीला पण थोडीशी जास्त अशी साखर घेतलेली आहे। आता हे आपल्याला ह्याच्यामध्येच परतायचे आहे ते, कारण आता साखरेचं पाणी होणार आहे, ह्याच्यातच आपल्याला हे शिजून द्यायचं आहे चांगलं। आणि हे सगळं मीडियम गॅसवर मी करते बघा। साखर वितळलेली आहे तर एवढं पाणी होतं, आता आपल्याला ह्याच्यातच शिजून द्यायचं आहे चांगलं। आता ह्याच्यामध्ये मी 3 विलायच्या हिरव्या विलायच्या बघा मी सोलून कुटून घेतलेल्या आहेत। आता ह्याच्यात आपण चांगलं शिजवून देऊया। झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे, असंच ठेवून द्यायचं आणि थोड्या थोड्या वेळानं आपल्याला हलवायचं आहे। आणि हे सगळं मीडियम गॅसवर करते। साखर बघा पूर्ण अशी पागवून त्याचं पाणी झालं होतं, पूर्णपणे सुक्कं झालेलं आहे आपला हलवा। दुधी भोपळ्यानं पूर्ण साखर आपली ही सुक्की सुक्की झालेली आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दूध टाकायचे। ही म्हशीचं दूध आहे, एकदम घट्ट असं दूध आहे। आणि ह्याच्यामध्ये 50 ग्रॅम खवा टाकायचे बघा, फोडायचं असं बारीक एकदम असा। मलाई जरी टाकली ना तरी चालेल, 50 ग्रॅम आहे। आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला हे सगळं दुधामध्ये शिजवून घ्यायचे, जेणेकरून दूध आपलं आटून जाईल। आणि हे असं आपण थोडं थोडंसं बारीक नाही झालं तसं हाताने फोडायचं असं। दूध बघा आपलं आटलेलं आहे आणि जे आपण खवा टाकला होता तो पण गरम ह्याच्यामध्ये लगेच वितळला जातो।
आणि ह्याची एक ती टेस्ट चांगली लागते. जरी तुम्ही नुसतं दुधात आणि साखरात जर हे केलं ना, शिजवलं ना, तरी पण चालेल. पण जरा माझ्या पद्धतीनं थोडंसं करून बघा. आता ह्याच्यामध्ये मी बदाम आणि काजू आणि थोडेसे मनुके तुम्ही आवडीप्रमाणे घ्या, हे टाकणार आहे. आणि आपला गॅस अजून पण मीडियमच आहे. आता ह्याच्यामध्ये मी एकदम मिनिटभर अजून परतून घेणार आहे. बदाम काजू टाकल्यानंतर पण बघा 1 मिनिटभर मी परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. एकदम छान असा सुक्का झालेला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये अजून 2 चमचे तुम्ही तूप जरी टाकलं तरी चालेल. मी 1.5 चमचा टाकलेला आहे तूप. आवडीनुसार तूप टाका तुम्ही आणि आवडीनुसार साखर टाका. 1 नंबर चवीला होणार. तुम्ही अशा पद्धतीत थोडंसं करून बघा, कारण ह्याला परतून घेतलं की नाही की एकदम छान होतं. आणि त्याच्यात जर शिजवलं ना तरी पण छान होतं. पण थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीने केलं ना की चांगलं वाटतो खायला पण, आणि टेस्ट जरा वेगळी येते. जर ही दुधी हलव्याची जर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.